masa. मासा मी निघालो आहे, पण जाताना तुला भेटून जावं म्हणून आलो आहे. मासा माझ्याशी बोलणार नाहीस का? मासा मला समजून घे, मी केवळ माझे दायित्व पार पाडतो आहे. असे अनेक दायित्व आहेत तुमच्यावर, माझेही दायित्व तुमच्यावर आहे हे विसरला आहात तुम्ही. नाही माळसा, मी हे कधीही विसरू शकत नाही. पण त्याच बरोबरीने माझा बानूशी विवाह झाला आहे हे दायित्व देखील मला विसरता येणे शक्य नाही. आपल्या विवाहानंतर दिवाळीला आपण देखील नेवासेला गेलो होतो, तेव्हा ह्यावेळी आता मी चंदनपुरीला जातो आहे. तुम्ही जर ठरवलंच आहे तर काय बोलू मी? माणसा, ही अशी परिस्थिती येणं हे ना तुझ्या हातात आहे ना माझ्या हातात. हे सारं काही ह्या परमनियतीनेच लिहून ठेवलं आहे. हे जर परमनियतीनेच लिहून ठेवलं आहे तर क्रूर आहे ती नियती. माझ्या आराध्याला, माझ्या पतीला दूर केलं तिने, क्रूरच आहे ती. माणसा, विसरू नकोस की ह्याच परमनियतीने अजून बरस काही लिहून ठेवलं आहे. आपला विवाह होणे हे देखील ह्याच परमनियतीने लिहून ठेवलं होतं. न जाणो परमनियतीने हे देखील लिहून ठेवलं असेल की भविष्यात तू स्वतःहून बानूला स्वीकारशील.